दादांनी राजकारणात राहून समाजकार्यानं आपली वेगळी ओळख सर्वसामान्यात निर्माण केली असं सर्वांचं लाडकं नेतृत्व म्हणजे अतुलराव राणे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रात आपला वेगळा ठसा निर्माण करून साऱ्यांसाठी आदर्श ठरणारं एक धडाडीचं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांच्या नावाप्रमाणे सर्व क्षेत्रात त्यांची कामगिरी ही अतुलनीय आहे. सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी रात्रंदिवस झटणारं नेतृत्व म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली आहे. गेल्या 20 वर्षात त्यांच्या अतुलनीय कामामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात त्यांच्या नावाचा दबदबा निर्माण झाला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिवसेनेचा बुलंद आवाज म्हणूनही या नेत्याला ओळखलं जातं. अतुलराव राणे यांची राजकीय कारकीर्द साऱ्यांना थक्क करणारी आहे. एका सधन कुटुंबात जन्माला आलेल्या राव राणे यांना जन्मजात समाजसेवेचं बाळकडू मिळालं होतं. मुंबई बदलापूर इथं त्यांच्या आईवडिलांचा तेथील सामाजिक कार्यात मोठा वाटा होता. त्यामुळे लहानपणापासून त्यांनी समाजहिताचं कार्य कसं करायचं हे त्यांच्या आईवडिलांकडून शिकून घेतलं होतं. अतुलराव राणे यांचं मूळ गाव वैभववाडी तालुक्यातील आचिर्णे, मात्र त्यांचं संपूर्ण बालपण मुंबईत गेलं. प्राथमिक शिक्षण विलेपार्ले येथील पार्ले टिळक विद्यालयात पूर्ण केलं. त्यानंतर सिव्हिल आर्किटेक्चरचा अभ्यास पूर्ण ते बांधकाम व्यवसायात सक्रिय झाले. त्यानंतर सिव्हिल आर्किटेक्चरचा अभ्यास पूर्ण करून ते बांधकाम व्यवसायात सक्रिय झाले. प्रचंड मेहनत आणि प्रामाणिकपणामुळे त्यांनी या व्यवसायात आपलं चांगलं नाव कमावलं. एकीकडे व्यवसायातील पल्ले पार करीत असतानाच 1999 मध्ये शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. पूर्वीपासूनच पवार साहेबांच्या विचारांनी प्रेरित असलेल्या राव राणे यांनी क्षणाचाही विलंब न करता आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसचं काम सुरू केलं. दादांनी बदलापूर इथं केलेलं काम आणि त्यांचं संघटन कौशल्य पाहून पक्षानं त्यांना ठाणे ग्रामीण जिल्हा सरचिटणीस पदाची जबाबदारी दिली. त्यानंतर त्यांनी कधीही मागे वळून पाहिलंच नाही. पवारांच्या तालमीत शिकलेल्या या नेत्यानं आपल्या मूळ गावापासूनच कामाची सुरुवात केली. सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, सांस्कृतिक, क्रीडा, धार्मिक या क्षेत्रात ग्रामीण भागाचा विकास व्हावा या दृष्टीनं त्यांनी आपलं धोरण निश्चित केलं. समाज हितासाठी स्वतःला त्यांनी झोकून दिलं. दादांचं संघटन कौशल्य पाहून 2014 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसनं त्यांना कणकवली वैभववाडी विधानसभेची तिकीट दिली. नवख्या दादांनी विरोधी उमेदवारांना चांगलीच लढत दिली. त्या निवडणुकीत दादांचा पराभव जरी झाला असला तरी सामाजिक कार्याचा त्यांनी घेतलेला वसा सोडला नाही. गोरगरीब जनता तसेच कार्यकर्त्यांसाठी ते नेहमी झटत राहिले. 2015 मध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपात प्रवेश केला. भारतीय जनता पक्षात आल्यावर त्यांनी या ठिकाणीही आपल्या कामाची चुणूक दाखवली. 2017 मध्ये झालेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत आपल्या कामाचा ठसा उमटवला. राज्यमंत्री रवींद्र चव्हाण यांनी वैभववाडी देवगड पंचायत समितीची दिलेली जबाबदारी समर्थपणे पेलवली. दोन्ही ठिकाणी भाजपचे सभापती बसवण्यात त्यांची कामगिरी मोठी होती. तगड्या विरोधकांशी 2 हात करून त्यांनी विजयश्री खेचून आणली. मागील लोकसभा, विधानसभा निवडणुकीतही त्यांनी आपल्या कामाची छाप दाखवून दिली. थेट राणेंना भिडण्याचं सामर्थ्य त्यांनी वेळोवेळी दाखवलं. कणकवली विधानसभा मतदारसंघात गेली 12 वर्ष ते काम करतायत. या मतदारसंघाची खडानखडा माहिती त्यांना झाली. येथील जनतेच्या मनात त्यांनी आपलं वेगळं स्थान निर्माण केलंय. या मतदारसंघाच्या आमदारकीसाठी प्रमुख दावेदार म्हणून त्यांना मानलं जातं. त्यांनी देखील त्या दृष्टीनं तयारी केली आहे. सर्वसामान्यांचे प्रश्न विधानसभेत मांडण्यासाठी अशाच नेतृत्वाची गरज देखील आहे. ते विधानसभा लढण्यावर ठाम आहेत. जिल्ह्यातील राजकारणात राणेंना थेट अंगावर घेण्याचं धाडस देखील त्यांनी दाखवलं. त्यामुळे शिवसेनेत त्यांना वेगळं स्थान आहे. मातोश्रीवरही त्यांच्या नावाचं मोठं बल आहे. दादांचं राजकारणासोबतच समाजकार्यात मोठा वाटा असतो. त्यांनी भैरी भवानी प्रतिष्ठानच्या माध्यमातून जिल्ह्यात समाज हिताचं मोठं कार्य सुरू केलंय. कोरोना काळात हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांसाठी दादा तारणहार बनले होते. या काळात कणकवली विधानसभा मतदारसंघात 2 वर्षात 1 लाख काजू कलम शेतकऱ्यांना मोफत वाटप केली आहे. ते यावरच न थांबता रोपांसाठी खत पुरवठाही केला. कोणताही स्वार्थ मनात न ठेवता शेतकऱ्यांसाठी ते धावून गेले. आता याच शेतकऱ्यांसाठी त्यांनी सहकार तत्वावर काजू कारखाना देखील उभा केला. शेतीसोबतच शिक्षण, धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमात त्यांचा पुढाकार असतो. गरिबीमुळे शिक्षण न घेता येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा खर्च स्वतः उचलणं, गरजूंना घर बांधणीसह वैद्यकीय उपचारासाठी मदत करणं, त्याचबरोबर धार्मिक कार्यांना अर्थसहाय्य करण्यात दादांचा पुढाकार असतो.
जिल्ह्यात गरीब विद्यार्थ्यांना संगणक शिकता यावं यासाठी त्यांनी संगणक प्रशिक्षण केंद्र सुरू केलंय. दरवर्षी जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून दादा आपली सामाजिक बांधिलकी जपतायत. मात्र एवढं समाजासाठी करून देखील त्यांचा कुठेही गाजावाजा व्हायला देत नाही. त्यांच्या दातृत्वाच्या या अशा अनेक कथा आहेत. त्यांच्या जवळ येणाऱ्या गरजवंताला ते केव्हाच रिकाम्या हाताने पाठवत नाही. दादांनी जिल्ह्यात राजकारण करत असताना देखील राजकारण्यांना एक चांगला पायंडा घालून दिला. गेल्या अनेक वर्षांपासून दादांनी दहीहंडीची रक्कम समाजातील आपदग्रस्तांना मदत म्हणून देण्यास सुरुवात केली आहे. नाम फाउंडेशन राज्यातील दुष्काळग्रस्त, केरळमधील पूरग्रस्त यांना त्यांनी मागील काही वर्षात मदत केली आहे. राजकारणात दादा अगदी सामान्य कार्यकर्त्यांसारखेच वावरतात. त्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये त्यांची वेगळी क्रेज आहे. आपल्या पक्षांच्या कार्यकर्त्यांसह इतर पक्षांच्या कार्यकर्त्यांची विचारपूस करणं तसेच त्यांच्या संकट काळात धावून जाणं हे त्यांच्यातील विशेष गुण आहे. त्यामुळेच अतुल रावराणे सर्वांचे दादा म्हणून परिचित झाले.